जसा जसा पावसाळा जवळ येऊ लागला त्याच प्रकारे कोकणात शेतींच्या पूर्व मशागतीच्या कामांना देखील वेग यायला लागला। तर मंडळी, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत शेतीपूर्व मशागतीतील महत्त्वाचं काम म्हणजे भाजावळ। तर मंडळी, या भाजावळीबद्दल लोकांच्या मनात दुमत आहे। भाजावळ करणे योग्य आहे जमिनीसाठी की अयोग्य, या सर्वांची माहिती आपण सुवर्ण कोकणच्या ह्या भागात घेणार आहोत। नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आता होळीचा वगैरे सर्व सण झालेला आहे पूर्ण, आणि त्याच्यानंतर आमची राखण वगैरे कोकणातली आणि त्याच्यानंतर इतर सर्व ज्या गोष्टी असतात या सर्व पूर्ण झालेल्या आहेत। आणि त्याच्यानंतर सुरुवात होते आपल्याकडे ती वातर करण्याची, म्हणजे भाजावळ करण्याची। आपली जी पावसाळी पूर्वची जी कामं आहेत ती सर्व चालू होतात। तर आपण सुवर्ण कोकणच्या ह्या भागात अशाच कोकणातील एका पावसाळी पूर्ण कामासंदर्भात माहिती घेणार आहोत। तर भाजावळ आपण आज माहिती घेणार आहोत भाजावळीबद्दल। ॲक्च्युली भाजावळ हा विषय कसा आहे की भात शेती करण्याच्या आधी भात पेरला जातं, तर त्याच्यासाठी पहिल्यांदा भाजावळ करावी लागते कोपऱ्यांची वगैरे। तर आपण त्याची माहिती घेणार आहोत। तर मंडळी, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। या ठिकाणी इकडे भाजावळ वगैरे झालेली आहे, म्हणजे ही पालापाचोळ वगैरे जाळला जातो तर त्याची राख आहे ती एका ठिकाणी ढीक करून ठेवलेलं आहे। आणि त्याच्यानंतर इकडे चालू आहे भाजावळ करण्याची प्रोसेस, म्हणजे पत्रा वगैरे टाकण्याची प्रोसेस चालू आहे। तर पहिल्यांदा पतिरी वगैरे टाकण्याच्या आधी कोपऱ्यामध्ये प्रकारे शेणी टाकले जातात। आपल्याकडे जी बैलांचं शेण वगैरे असतं तर हे शेण वगैरे टाकलं जातं। त्याच्यानंतर जे आपले लाकडाचे काठे असतात, शिरडा म्हणतो आपण, तर ती शिरडं वगैरे पसरली जातात। आणि त्याच्यानंतर वरती माडाची झावळं, आणि नंतर शेवटला ही पतेरी। तर ही पतेरी कुठून आणतो, तर आता बाजूच्याच कंपाऊंडमध्ये काजू किंवा आंब्याची वगैरे जी झाडं असतात त्यांची जी पतेरी पडते तर ती आपण एकत्र आणून इकडे टाकतो। इकडे असे कामगार बसले आहोत सध्याच्या या पिढीत मोबाईलने वाट लावून टाकले ना। हे इले थंयसर पतेरो भरूक काय करतास रे? हे बघा, हे ऐसर पबजी वाले मेंबर। तू काय करतास रे? गेमच खेळतोय। मदत करू केली असणार रे कुंबऱ्याक? याकडे युट्यूबर आणि गेम खेळतात आणि याकडे बिचारो कुमार काम करता। कुंबऱ्या, किती दिवसांनी कामाक सुरुवात केलास रे? किती दिवसांनी कामाक लागला? तर इकडे ही अशी पतेरी गोळा केली जाता काजूच्या झाडाच्या, आणि ह्या झाप असा आमच्याकडे डालग्या बोलतात, झाप बोलतात। कुंबरा आमला आता व्हिडिओत येऊसाठी म्हणून पटापट पतेरो भरता, आणि ह्या पूर्ण बांबूचा असता बनवलेला। याच्यात अशी पूर्ण पतेरी भरली जाता। गण्या, काय आणलंस रे? मोबाईल कुरकुरा आणला? हा भारी। सर गण्या नाही सर कुरकुरा आणले ना? कोणासाठी आणलं? एवढा 4 जणांका पुरता रे? हा, खय घरा आकडे काय हय आणलेली आहेत की काय? भारी। तर आता डालग्या भरून झाला आणि त्या आता उचलून इकडे गडग्याच्या बाराचा निलेश मामा तर त्यांच्या डोक्यावर चढवतले। हा, भारी। ओके, आमले टोपी भारी आणलं रे। अवलो कसं दिसतात मंडळी, कोकणातील जे छोटे शेतकरी आहेत ज्यांची जमीन वगैरे छोटी आणि ते स्वतःपुरतंच धान्य पिकवतात जे त्यांना वर्षभर पुरतं, तर अशाच प्रकारचे शेतकरी या प्रकारच्या जुन्या परंपरा आपण फॉलो करतो आहे।
जे सध्या व्यावसायिक तत्त्वावर शेती करायला लागले त्यांना शक्यतो भाजावळ करण्यासाठी एवढा पालापाचोळा देखील मिळत नाही आणि ते सेंद्रिय शेतीच्या जोरावर संपूर्ण त्याची शेती पिकवतात। तर आपल्याकडे या ठिकाणी छोटेखानी जे शेतकरी आहेत तर आता या ठिकाणी असा पालापाचोळा जमा करून तो आता कोपऱ्यामध्ये संपूर्ण व्यवस्थित लेईंग केला जात आहे। याच्यानंतर त्याला आग लावली जाईल। हा पालापाचोळा जाळण्यामागचं कारण शास्त्रीय तर हे आपण देखील शेतकरी तज्ज्ञांकडून आपण माहिती करून घेतले। तर याचे फायदे किती आणि तोटे काय आहेत तर हे देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत। गणू आता इथं आग लावता, सगळं वातर पूर्ण झालेलो आहे, पत्री वगैरे घालून झालेत आणि त्याच्यानंतर इकडे वरती व्यवस्थित लेवल देखील करून झाली आहे आणि आता गण्यानं आग घातल्या ना गवत घ्या आणि अशी आग लाव पूर्ण गवत घे तर मधला घे गवत। आता पूर्ण ह्या वात्रा कशी एका लाईनीन आग घालतलो आणि आग काय जाऊ नये म्हणून इकडे टाळ वगैरे पण तोडून ठेवलेले असत। व्यवस्थित लावा का ना। भाजावळीचे काही फायदे देखील आहेत आणि थोड्या प्रमाणात त्याचे तोटे देखील आहेत। फायदा असा होतो याच्यामुळे की आपल्या शेतीच्या जमिनीमध्ये जी तणं असतात त्यांची मुळं असतात ही संपूर्णपणे जाळली जातात, जेणेकरून ज्यावेळी आपण यामध्ये भात वगैरे पेरतो त्यावेळी जास्त प्रमाणात रान येत नाही। त्याचबरोबर आपल्या जमिनीसाठी काही सूक्ष्म घटक असतात जे आपल्या जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम करतात, ते देखील यामध्ये नाहीसे होतात आणि त्याचबरोबर आपल्याला सेंद्रिय खत म्हणजे राख देखील मिळते, ज्याचा देखील शेतीसाठी मोठा फायदाच आहे। आपण जे भात पेरतो त्याला देखील खत मिळतं, ते आपल्याला राख बाहेरून टाकावी लागते। पण त्याचबरोबर याचा तोटा असा होतो की ज्यावेळी आपण जमीन एवढ्या मोठ्या प्रमाणात जाळतो त्यावेळी काही सूक्ष्म घटक असेही असतात जे आपल्या शेतीच्या सुपीकतेसाठी फायदेशीर असतात, तर यांचा देखील ऱ्हास होण्याची शक्यता असते। त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा एक तोटा देखील आहे। परंतु सर्व बाजूने विचार करता जे छोटेखानी शेतकरी आहेत त्यांना ही गोष्ट फायद्याची आहे। त्यांना सेंद्रिय खताचा वगैरे कमी वापर करावा लागतो आणि मुळात राखेमुळे आणि पालापाचोळा वगैरे त्यांना अवेलेबल असल्यामुळे ते या प्रकारचं शून्य बजेटमध्ये शेतीचा खर्च करू शकतात। परंतु जे व्यावसायिक शेतकरी आहेत त्यांना हे शक्य नसतं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पालापाचोळा कलेक्ट करणे आणि त्यांना जाळणे हे त्यांना शक्य नसतं। त्यामुळे ते सेंद्रिय खताचा वापर करून त्यांची जमिनीमध्ये सुपीकता वाढवतात। आणि सर्वात शेवटी ज्यावेळी या सर्व पालापाचोळ्याची राख होते त्यावेळी ही जी राख असते ही अशा प्रकारे एकत्र ढीग करून ठेवली जाते, ज्यावेळी ही थंड होते दुसऱ्या दिवशी सकाळी, आणि कारण वाऱ्यामुळे वगैरे ही राख उडून जाऊ नये म्हणून। आणि या ठिकाणी आपला वातर चालू आहे। तर मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।